आज आपण शंकरपाळे बनवणार आहोत. शंकरपाळ्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे आपण अर्धा कप साखर घेतली आहे, पाव कप तूप घेतलंय, अर्धा कप पाणी घेणार आहोत, पाव कप गव्हाचं पीठ घेतलंय आणि मावेल तेवढाच मैदा वापरणार आहोत. साखर, तूप आणि पाणी हे तिन्ही आपण आधी उकळायला घेऊया. भांड्यात आपण अर्धा कप पाणी आणि पाव कप तूप घेतलेलं आहे आणि आता त्याच्यात आपण साखर घालूया. त्यात आपण चवीला थोडंसं मीठ घालणार आहोत. गॅस बारीक ठेवलाय. गॅस मोठा करून आपण हे ढवळून घेणार आहोत. साखर वितळून चांगली उकळी आली पाहिजे. पाण्याला उकळी आली आहे तर आपण आता गॅस बंद करूया. हे थंड झाल्यावर नंतर आपण ते पीठ मिक्स करणार आहोत. गव्हाचं पीठ घेतोय, मैदा घेणार आहोत. आधी अर्धा घेऊया, नंतर अर्धा घेऊया. हे असं घट्ट मळायचंय, एवढं घट्ट असलं पाहिजे. हे आता मळून झालेलं आहे. याला साधारण 3 कप मैदा लागलेला आहे. आता याच्या आपण शंकरपाळ्या पाडायला घेऊया. साधारण एवढा गोळा घ्यायचा आहे. हा आधी चांगला मळून घेऊया आपण. त्याला पीठ लावणार नाही आहोत आपण. लाटून झालंय तर आता आपण शंकरपाळ्या पाडायला घेऊया. आता आपण हे तळायला घेऊया. आपण कढईत तेल तापत ठेवलेले आहे. तेल तापलं की नाही बघण्यासाठी आपण छोटीशी शंकरपाळी टाकणार आहोत. तेल नाही तापलंय, थोडं तापायला पाहिजे असं. ती शंकरपाळी वरती येते म्हटल्यावर तेल तापलं पण समजायचं. गॅस मोठा ठेवायचा आहे. आता आपण एक एक शंकरपाळी टाकणार. हाय फ्लेमवरच गॅस आहे. हे असं अधूनमधून ढवळत राहायचंय. आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचे. गॅस बारीक करायचा आणि हे आपण आता काढायला घेऊ. अशा गोल्डन ब्राऊन झाल्या ना की काढायच्या.
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका.